आपले मौनगिरी कृषि दीपक कोपरगाव खते औषधे बियाने आणि संजीवके याचे विक्रीची जी आमची संस्था आहे, आमचं जे दुकान आहे, या संस्थेमार्फत हा व्हिडिओ ऐकणाऱ्या सर्व शेतकरी बांधवांचे आम्ही या ठिकाणी हार्दिक स्वागत करतो। शेतकरी बांधवांनो, आपण आजचा व्हिडिओ जो बनवत आहोत, ह्या व्हिडिओ माग एक खास गोष्ट अशी आहे, सलग मागील झालेले चित्ताचे 2-3 पाऊस आणि दसरा सण होऊन झालेले आज 12-13 दिवस आणि 8-10 दिवसावर दिवाळी सणाच्या उंबरठ्यावर आपण येऊन पोहोचलेलो आहोत। हा व्हिडिओ बनवण्यामागचा हेतू एकच, चित्ताचे झालेले पाऊस, पितर पाट्याचं पडलेलं ऊन आणि आपल्याकडून पडलेले 2-2, 3-3 हप्त्यात जे बियाणं आपण उन्हाळ कांद्याचे रोपवाटिकेमध्ये टाकले होते, ते जवळजवळ 99-90% बियाणं गेलेले आहे। आणि मग अशा परिस्थितीमध्ये आपल्याला आता एक अशी निर्णायक वेळ येऊन पोहोचलेली आहे की येत्या 10 दिवसात जर आपली रोपं पडली तरच ती कुठंतरी डिसेंबर एंडिंगच्या आतबाहेर उन्हाळ कांद्याच्या लागवडी होतील। आणि मग ह्या अनुषंगाने बियाण्याची निवड असेल आणि ते रोप वेळेत लागवडीत तयार करण्यासाठी आपल्याला काय काय गोष्टी करायच्या आहे या संदर्भातला आजचा बियाण्याची ओळख आणि बियाण्याची रोपाची काळजी ह्या विषयावरती आजचा व्हिडिओ आपण बनवत आहोत। मागील 2 हप्त्यांमध्ये शेतकरी बांधवांनी आपण रोपं टाकली, परंतु पाऊस आणि चिताचं ऊन याच्यामुळे बरेचशी रोपं गेलेली आहे। आणि मग कृषी विभाग असेल, कृषी विज्ञान केंद्र असतील, कांदा संशोधन केंद्र असतील, यांच्याकडून शिफारसीत जे वाण येतात कांद्याचे, ते वाण म्हणजे पुसा रेड, भीमा किरण, भीमा शक्ती, पुन्हा पुरसुंगी, N241, आर्ली फाउंड लाईट रेड, ह्या वाणाची कांदा संशोधन केंद्र असेल, कृषी विद्यापीठ असेल किंवा कृषी संशोधन केंद्र असतील, कृषी विभाग असेल, यांच्या मार्फत शेतकऱ्यांना लागवड करण्यासाठी ह्या वाणांची शिफारस केली जाते। आता हे जे वाण आहे हे वेगवेगळ्या कंपन्यांचे बाजारपेठेमध्ये कसे उपलब्ध आहे याबद्दल आपण थोडीशी माहिती बघूया। सुरुवात करताना आपण करूया गजानन सीड्स या कंपनीकडून। गजानन सीड्स या कंपनीने मालेगावची आपली जवळची कंपनी आहे, मागील 12-15 वर्षापासून ही बियाणं ही कंपनी उन्हाळ कांदा आणि लाल कांदा बियाण्याचा विक्रीचा व्यवसाय बाजारात करते। तर उन्हाळ कांद्यामध्ये रत्नाकर फुरसुंगी, योगेश बीज, गजानन ट्रेडर्स प्रायव्हेट लिमिटेड मालेगाव सावंदाने यांची ही गजानन सीड्स उन्हाळमध्ये रत्नाकर फुरसुंगी म्हणून हा वाण त्यांचा बाजारात आलेला आहे। गुलाबी सेगमेंटमध्ये प्रणव गुलाबी हा वाण त्यांनी बाजारात आणलेला आहे। प्रशांत सीड्स बियाण्यामधील सर्वात जुनी कंपनी, परंतु उन्हाळ कांद्यामध्ये त्यांचा एकच वाण बाजारात येतो, तो वाण म्हणजे फुरसुंगी। गजानन आणि प्रशांत ह्या दोन्ही कंपन्यांचं बियाणं आपल्याकडं 1 किलो पॅकिंगमध्ये उपलब्ध आहे। तसेच बेला सीड्स आपली कळवणची आहेर साहेबांची कंपनी आहे, तिचंही बियाणं बाजारात उपलब्ध आहे। तसेच कळवणची दुसरी कंपनी प्रसाद नर्मदा आर्ली गुलाबी हे बियाणं बाजारात उपलब्ध आहे। बॉम्बे सीड्स गुजरातची राजकोटची कंपनी आहे, बियाण्यामध्ये मोठं नाव आहे या कंपनीचं, यांचंही बॉम्बे फुरसुंगी एक्सपोर्ट हे बियाणं बाजारात आहे। तसेच सध्या सोशल मीडियावरती सर्वात जास्त चर्चा असणारं बियाणं म्हणजे राही सीड्स या कंपनीचं फुरसुंगी प्लस हा जो वाण आहे हाही सध्या आपल्याकडे उपलब्ध आहे। विशाल सीडचे 2 वाण बाजारात येतात, एक विशाल फुरसुंगी आणि दुसरा चंदन गुलाबी, गुलाबी चंदन नावाने जो वाण बाजारात येतो, ते दोन्ही वाण आपल्याकडे उपलब्ध झालेले आहे। मयूर सीडचा फुरसुंगी, अंबर सीडचे 3 वाण सध्या आपल्याकडे उपलब्ध आहे, तो जुना सगळ्यात जुना वाण त्यांचा म्हणजे भीमाशक्ती, तदनंतरचा 2 नंबरला चालणारा वाण म्हणजे प्रथम एप आणि मागील वर्षी बाजारात आणलेला फुरसुंगी 5G, हे 3ही वाण आपल्याकडे आहे। तसेच जिंदाल सीड्समध्ये पुन्हा फुरसुंगी ॲडव्हान्स,
सॉलिड तसेच गुलाबी सेगमेंट मध्ये सोफिया आणि गुरु हे दोन वाहन बाजारात उपलब्ध झालेले आहे, आपल्याकडे विक्रीसाठी उपलब्ध आहे। यशोदा सीड्स यांचा एफ 708 हा त्यांचं म्हणणं आहे की आमचा स्वतःचा रिसर्च आहे, हाई वाहन बाजारात आहे। तसेच पंचगंगा मध्ये जी बियाण्याची कंपनी पंचगंगा आणि एलोरा सीड्स जी सध्या शेतकऱ्यांच्या गळ्यातला ताईत बनलेले आहे, पंचगंगा सीडचे तीन वाहन बाजारात आहे, पंचगंगा पुन्हा फुरसुंगी, पंचगंगा बायोटेक गिरनार गोल्ड आणि पंचगंगा सीडचं रॉयल पिंक। आता यामध्ये हे दोन जे वाहन आहे हे गुलाबी सेगमेंट मधले वाहन आहे आणि फुरसुंगी हा आपला बिस्किट कलर ज्याला आपण म्हणतो तो हा वाहन आहे। येलोरा सीड्स मध्ये येलोरा गुलाबी आणि येलोरा फुरसुंगी। शेतकरी मित्रांनो, येलोरा हा जो सेगमेंट आहे हा पहिले प्रथम जर बाजारात कोणी आणला असेल तर तो म्हणजे येलोरा सीड्स यांनी आणलेला आहे। तसेच अक्षय सीड्स संभाजीनगर यांचा सुपर फुरसुंगी ही अशी कंपनी आहे, मागील 10 वर्षात पॅकिंग ही तीच आणि एकच वाहन, आजपर्यंत त्यांनी दुसरा वाहन बाजारात आणलेला नाही, यावरती जरी सुपर फुरसुंगी असं नाव लिहिलेलं आहे। हा जो वाहन आहे हा काही अंशी गुलाबी रंगावर याची छटा असते परंतु उत्पादन जे आहे ते फुरसुंगी सारखं देतं किंवा फुरसुंगीच सारखं त्याचं उत्पादन आहे। त्यानंतर जिंदाल मध्ये गुलाबी सेगमेंट मध्ये सोफिया आणि गुरु हे दोन वाहन बाजारात आपल्याकडे उपलब्ध आहे। कलर सीडची प्रसिद्धी म्हणजे BSS 442, पाटील बायोटेक या कंपनीचं PB 300 म्हणजे भीमा किरण हा वाहन त्यांनी विक्रीसाठी आपल्याकडे ठेवलेला आहे। दप्तरी सीडचा फुरसुंगी, IGL सीडचा राऊजी आणि N241 हे दोन वाहन आपण या ठिकाणी शेतकरी बांधवांसाठी उपलब्ध करून दिलेले आहे। जिओग्राफिक सीडचे दोन वाहन आपल्याला या ठिकाणी दिसत आहे। आता ही जिओग्राफिक सीड्स म्हणजेच ग्रीन प्राईड सीड्स संभाजीनगर, म्हणजे उदाहरणार्थ उदाहरण द्यायचं झालं प्राईड 99 आणि प्राईड 999 सोयाबीन आणि गहू हे जे दोन वाहन त्यांचे येतात त्याच कंपनीचे हे दोन कांद्याचे वाहन त्यांनी आपल्याकडे विक्रीसाठी उपलब्ध करून दिलेले आहे। पसायदान सीड्स म्हणजे नेवासा यांचा भीमाशक्ती हा वाहन आपल्याकडे उपलब्ध झालेला आहे। बूस्टर सीड्स PBG 7888 हा त्यांचा स्वतःचा संशोधित वाहन आहे अशी कंपनी सांगते, हाही वाहन आपल्याकडे त्यांनी विक्रीसाठी उपलब्ध करून दिलेला आहे। सिद्धांत सीड्सचा कांदा वर्धन आणि पिंक स्टार गुलाबी हा गुलाबी सेगमेंट मधील कांदा आहे आणि कांदा वर्धन हा काहीसा भीमाशक्ती किंवा फुरसुंगी टाईप असणारा हा वाहन आपल्याकडे विक्रीस उपलब्ध आहे। महाराष्ट्र महामंडळाचं महाबीज यांचा आर्ली फाउंड लाईट रेड AFLR हाही वाहन यावर्षी विक्रीसाठी बाजारात उपलब्ध झालेला आहे। तसेच ईस्ट वेस्ट सीडचा प्रेरणा हाही वाहन आपल्याकडे उपलब्ध झालेला आहे आणि राशी म्हणजेच हायवे सीड्स यांचा फुरसुंगी या सर्व प्रकारच्या व्हरायट्या फक्त आणि फक्त मौनगिरी कृषी दीपक कोपरगाव यांच्याकडे आपल्यास पाहावयास मिळतील। योग्य किमतीत वाजवी दरात आणि गुणवत्तापूर्ण बियाणं, आता बियाण्याच्या उगवण क्षमती बाबत शंका घेण्याचं कारण नाही, याचं कारण असं मागील 2 टप्प्यामध्ये सरासरी ऑगस्ट एंडिंगलाच हे बियाणं बाजारात विक्रीसाठी उपलब्ध झालेले होते। बियाण्याच्या सर्व प्रकारच्या उगवण क्षमतेच्या चाचण्या केल्यानंतरच बियाणं बाजारपेठेमध्ये उपलब्ध या कंपन्या करतात, कारण सरकारचे फार कठोर आणि कडक निर्बंध यांच्यावरती असतात। आता यामध्ये कृषी विद्यापीठाकडून ज्या शिफारसीत केलेले जे वाहन असतात यात सरासरी 2 प्रकार पडतात, एक येतो 120 दिवसात येणारे वाहन आणि 110 दिवसात येणारे वाहन। शेतकरी मित्रांनो, फुरसिंगी सेगमेंट मधील जे वाहन असतात ते सरासरी 120 दिवसाच्या आसपास कालावधी घेतात आणि इतर जे वाहन आहे भीमा किरण असेल, भीमाशक्ती असेल, पुसा रेड असेल किंवा गुलाबी सेगमेंटचे जे कांदे येतात हे सरासरी परिपक्वतेसाठी 110 दिवस कालावधी घेतात। आता याच्या महत्वाचा एक मुद्दा, शेतकरी बांधवांकडून एक प्रश्न वारंवार आम्हाला विचारला जातो, ज्यावेळेस आम्ही कंपनीचं पुढा पॅक बियाणं घेतो मग याला बीज प्रक्रिया करायची नाही असा एक समज शेतकरी बांधवांमध्ये असतो, तर तो विषय असा आहे मित्रांनो,
ज्यावेळेस ह्या बिया कंपन्या बियाणं पॅकिंग करतात किंवा कांदा बियाणं असेल किंवा कुठलंही बियाणं असेल, हे बियाणं मागील हंगामात तयार झालेलं असतं आणि मग साठवण क्षमतेमध्ये ह्या बियाण्याला कंपन्या फक्त बुरशीनाशक आणि कीटकनाशक याच्याच बीजप्रक्रिया करतात. जीवाणू संवर्धनाची बीजप्रक्रिया कंपन्या बियाण्याच्या कंपन्या करत नाही. जीवाणू संवर्धनाच्या बीजप्रक्रिया असतील किंवा जर्मिनेटरच्या बीजप्रक्रिया असतील, यामागचा हेतू असा असतो का त्या बियाण्याची सुप्त अवस्था घालवणे. जर कंपन्यांनी बियाणं पुढ्यात पॅक करण्यापूर्वी जीवाणू संवर्धन किंवा जर्मिनेटरची जर बीजप्रक्रिया केली तर ते बियाणं पुढ्यात पॅक केल्यानंतर ठराविक काळानंतर ते सुप्तावस्थेतून बाहेर येईल आणि तदनंतर ते पुन्हा जर झोपलं किंवा थांबलं तर त्याची उगवण क्षमता होणार नाही, उगवण ही होणार नाही. म्हणून आम्ही ह्या व्हिडिओच्या माध्यमातून हा व्हिडिओ ऐकणाऱ्या सर्व शेतकरी बांधवांना एक नम्र विनंती करतो की आपण बियाण्याची निवड केल्यानंतर पेरणीपूर्वी 1.5 ते 2 तास अगोदर आपण पुन्हा एकदा कीटकनाशक, बुरशीनाशक, जीवाणू संवर्धन आणि जर्मिनेटर याची बीजप्रक्रिया बियाणं टाकण्यापूर्वी किंवा बियाणं पेरण्यापूर्वी 1 ते 1.5 तास या बियाण्यास अवश्य करावी. अत्यंत महत्त्वाचा जिवंत आणि ज्वलंत जो प्रश्न आहे, आज दिवाळीच्या उंबरठ्यावर आपण येऊन उभे आहोत आणि अशा परिस्थितीमध्ये आपल्याला कांदे हे सरासरी डिसेंबर एंडिंगच्या आत लागणं अत्यंत गरजेचं आहे. मग ह्या हिशोबातून सदर बियाण्याची निवड केल्यानंतर ते बियाणं 1.5 महिन्यात लागवडीस कसं तयार होईल ह्या अनुषंगाने सर्व उपाययोजना आपल्याला या ठिकाणी कराव्या लागणार आहेत. मग त्यातला पहिला मुद्दा येतो तो म्हणजे बीजप्रक्रिया, दुसरा मुद्दा येतो रानाची निवड. रानाची निवड करताना कुठलीही चूक करू नका, कारण आता जर बियाण्याची उगवण क्षमता जर आता व्यवस्थित मिळाली नाही किंवा बियाणं जर उतरून जळणी पडलं तर आता आपल्या पुढे दुसरं पीक केल्याशिवाय पर्याय राहत नाही, कारण तेवढे दिवस तेवढा कालावधी आपल्या हातात नाही. आणि मग यातला महत्वाचा मुद्दा, निवड केलेल्या बियाण्याची सदरचं बियाणं 1.5 ते 2 महिन्यात लागवडीस कसं तयार होईल या अनुषंगाने त्याला आपल्याला खत मात्रा ही द्यावी लागणार आहे. तसेच त्यासाठी पुढील 2 फवारण्या पिकाची त्या रोपाची जोमदार वाढ होऊन पातीची संख्या वाढणे आणि रोपाची काडी कशी तयार होईल, पिकाची रोपाची रोगप्रतिकारक शक्ती कशी वाढेल या अनुषंगाने सर्व उपाययोजना आपणास करावायच्या आहेत. आणि यासाठी लागणारं जे मार्गदर्शन आहे, जी चर्चा आहे, ती आपण अवश्य आणि अवश्य मौनगिरी कृषी दीपक या आमच्या महाराष्ट्रातील नावाजलेल्या एक कृषी विक्रीचं जे आमचं दुकान आहे या ठिकाणी यावं, तज्ज्ञांशी सल्ला मसलत करून आपल्या सर्व उपाययोजना पुढील कराव्या ही ह्या व्हिडिओच्या माध्यमातून व्हिडिओ ऐकणाऱ्या तमाम शेतकरी बांधवांना मी नम्र विनंती करतो. आणि एक अवश्य आवर्जून सांगतो, व्हिडिओ बघणाऱ्या सर्व शेतकरी बांधवांना एकदा तुम्ही आमचं मौनगिरी कृषी दीपक हे यूट्यूब चॅनल सबस्क्राईब करा, व्हिडिओ बघा, आवडला तर निश्चित इतर शेतकऱ्यांना पाठवा आणि निश्चितच आमच्याकडून आपल्या सर्वांच्या भल्याचं काम होईल एवढी ग्वाही देतो.